नमस्कार मंडळी. उपवास म्हटले ना काय प्रश्न येता तो उपवासात काय खातलं, कारण भूक तर लागता असंच कोणा उपवास जमणार नाही. तर खाणारी खिचडी करून खातात, अजून काही करून खातात, फळा खातात, केळी खातात. तर माका ती फळा केळी अशी जमणार नाही आणि मार्गशीर्षातल्या उपवासाक काही खाल्ला चालणार नाही. तर माका ना कंदमुळा उकडूची असत. त्या कंदमुळात मी खयची कंदमुळा घेतलंय ती तुमका दाखवते. तर ह्या असा ना नांगरची ना, आमच्या कोकणात ह्याका नांगरचिना म्हणतात. ह्या पहिल्या पावसात ही रुजान येतो, मोठे मोठे जे वेली जातात आणि आता ती खाऊच्या लायकीची जातो, म्हणजे जून जातात. तेव्हा ती आम्ही काढतो, उकडतो आणि खातो किंवा भाजी करतो पेजे बरोबर. गरम गरम भाजी याची बरी जाता. तर दुसरी असा कणगी. कणगी म्हणजे काटे, ह्या बेलीक ना काटे असतात बारीक बारीक. तर अशी कणगी ही सगळ्यांकाच माहिती असा. ह्या कंदमूळ प्रत्येक जण अगदी आवडीन खाता. शहरात पण मिळतं ती अशी कणगी. त्याच्यानंतर ह्यो असा करांदो, हे बघा, ह्यो गोडो करांदो. तर ह्याका कंदारो म्हणतात, करांदो म्हणतात. अशी 3 प्रकारची कंदमुळा माझ्याकडे असत. तर ही कंदमुळा मी आता उकडतोय आणि बाकीची जी माहिती आहे ना ती तुमका मी नंतर सांगते. चला तर मी आता एका मोठ्या कुंडल्यात पाणी गरम करीत ठेवलंय. मातीच्या कुंडल्यात काहीही केलेला बरा जाता आणि त्या मी ही कंदमुळा त्याच्यात उकडतलंय. तर ह्या मी भरपूर आता पाणी ठेवलंय, त्याच्यातलं थोडा मी पाणी आधी काढून घेतोय. यानंतर जसा जसा पाणी लागताला ना कमी जाताला आणि उकाडली नाही तर घालू करतली. तर मी आता ही करांदी आणि हे कणगी बिनगी असत ना ते उकडत घालते. आधी 2 तुकडे करून घेतो हिचे. तर हे मोठे मोठे कणगी असत ना त्याचे थोडे तुकडे करून घेऊया, म्हणजे त्याका मीठ बीठ बरा लागताला. तर ही खूपच मोठी असा, पटकन अगदी मस्त पैकी कापतात. आता या मातीच्या भांड्यात मी हे उकडत घालते. बरं, ही कंदमुळा असतात ना ते का खत लागणार नाही किंवा गोवर लागणार नाही. अगदी पावसाच्या पाण्यावर ही रुजान येतं आणि मस्त पैकी ह्याची चव असता. तर ह्या असा नांगरची ना, हे बघा, ह्या चिन्याची ना भाजी जाता, कणग्याची पण भाजी जाता. तर ह्या ना मी थोडा अर्धा त्याच्यातला भाजी एक ठेवतले. एक दिवशी भाजी दाखवतोय आणि आता माका होय ना तितक्या मी खाव उकडतोय. हे बघा मस्त पैकी असा कापला. काय मस्त दिसता बघा, त्याची चव भारी असता. आणि पूर्वीच्या काळात जेव्हा मानवजात जन्मा गेली ना तेव्हा त्यांका खाव भात नाही होतं, अन्न नाही होता. तर या कंदमुळावर म्हणजे माणसा जिवंत रवत. तर ह्याच्यात मी ना आता चवीपुरता मीठ घालतोय. तर ही कंदमुळा असत ना ती जंगली जे प्राणी असतात बघा ते प्राणी खातात. साळींदर जास्त खातात, डुक्कर खातात ही कंदमुळा खाणार. तर ह्याच्यात आता मी मीठ घातलंय, फक्त मीठ, पाणी आणि कंदमुळा. याच्यावर आता झाकण ठेवतं आणि मस्तपैकी उकडून घेतं आणि उकाडली का तुमका दाखवते. तरी खाऊन ना इतकी ताकद येता. पूर्वीचे माणसं खाऊन कशी घटमुट होती. आता आमचा कसा बाजार असून ह्या हाडतो ता हाडतो खातो आणि ह्या असला ना विसरान जातो. ह्या खानान काढू किंवा शोधून काढू आम्ही कंटाळतो. तर खरा जा खाना असा ना आता ह्याच असा. तर ही कंदमुळा मस्तपैकी चुलीवर मातीच्या भांड्यात उकाडतो. तोपर्यंत मी तुमका गोष्ट सांगते. तर त्यावेळी आपण टी व्हीवर रामायण लागला का सगळी जण आवडीन बघित, म्हणजे काम धंदे टाकून बघित. तर प्रभू श्रीराम जेव्हा वनवासात गेले त्यावेळी त्यांना खाव काय नाही होता, अन्न पाणी नाही होता. तर ते जगले कसे, तर ही कंदमुळा जास्तीत जास्त ही कंदमुळा आणि झाडावरची फळा. तर त्याच्यात जी ताकद होती ना ती ताकद बाकी खायच्या खाण्यात नाही असा. म्हणजे असो त्या वक्ताचा युग होतो. आणि त्याच्यानंतर
आम्ही आमच्या जेवढी लहानपणाच्या एकदम लहानपणाच्या काळात आपली आजी पणजी आजी आई म्हणजे अशी जी होती की ना त्यांना माहिती असायची कंदमुळा म्हणजे कधी रुजान येतो, कधी ती जून होतो, कधी ती काढू होई आणि कशी ती आपण खाऊ होई. तर पूर्वीच्या लोकांचा कसा होता, उकडून बिकडून खायत बसत नाही, मीठ वगैरे असा घालीत नाही, ती चुलीत निकाऱ्यावर भाजून मस्तपैकी खाय. आणि त्याच्यात जी ताकद आहे ना त्या कंदमुळात, ती ताकद आता औषधात सुद्धा नाही, कारण त्याला खत लागणार नाही, पाण्याच्या ह्याच्यावरती रुजान येली जात ती. आणि म्हणजे असो त्यांच्यात ना एक स्रोत असता औषधापेक्षा, आणि तिने आपणाक ना एक ताकद गावता म्हणून ती कंदमुळं आपण खाऊ भरपूर अशी. चला तर कणगे उकाडले का बघूया. हे बघा मस्तपैकी कणगे उकाडले, पाणी आटलं त्याच्यातला. तर आता मी उतरून घेत आहे. चला तर कणगे काढून घेऊया. ही कणगी, ह्या चिना आणि ह्यो करांदो. काय सुंदर दिसता, मस्त. ह्या खाऊक पण भारी मजा येता, कारण असला गावना नाही शहरात राहता विकत घेऊन खाऊचा असता. तर बघा या मस्तपैकी नॅचरल पद्धतीचा फूड तुमच्या भाषेत. आणि आम्ही एका कणग्या, रताळा, करांदो किंवा चिना असा म्हणतो. तर शुद्ध भाषेत चांगले आहे, तुमका राग मानू नका, कारण तुम्ही म्हणतात ना नॅचरल फूड असा. तर तो आमचा साधो शब्द असा मालवणी भाषेतला. ते आता मस्तपैकी उकाडला आहे, आता आस्वाद घेऊया. तर ह्यो करांदो जो हा ना, ह्यो मुळातलो करांदो हा वेलीचो, आणि ह्यो ना त्याच्या वेलाक लागलेलो करांदो असा. तर या दोन करांद्यात फरक असा. अजून एक ना पांढऱ्या सालाचो, ह्यो काळ्या सालाचो, अजून एक पांढऱ्या सालाचो कडू करांदो असता. त्याची ना उकडून पूर्वीची माणसा माझी पणजी जास्त कापा करी, आणि ती कापा इतकी सुंदर लागतात. आणि ती कापा ना वेंगुर्ल्यात मुद्दाम तुम्ही जर घेतलास ना तर वेंगुर्ल्यात मिळतात 20 रुपयात मस्त त्या कुडियेच्या पानावरती वाटून देतात. तर अजून मी घेऊन येते, तुमका कधीतरी हाडले तर दाखवेल. तर असे हे करांदे असतात. आता हिचा आस्वाद घेऊया. आणि कणगी ना, ह्या कणगेची ना आमच्याकडे वेतुऱ्यात शेती केली जाता, म्हणजे जे शेतकरी असत ना, ते हे कणगे मे महिनो अर्धो झालो ना, समजा मेची 18 तारीख 20 तारीख अशा मे मध्ये हे कणगे लावतात. आणि पाऊस पडायच्या आधी ते नडान भरून ते वेली ह्याच्यावर चढवून फुटावर चढवून मोकळे जातात, कारण पाऊस लागलो काय तर काय करू मेना नाही. अशी ही कणगी असा. आणि या चिना असा ना, म्हणजे आपण जंगलात किंवा उंच भागावर, म्हणजे आमच्याकडे कोकणात खयच्या भागात मिळता या चिना असा, या चिना असा. तर आता ही कणगी मी खातय मस्तपैकी. कणगी असा मला खूप आवडतात कणगी. इतकी मस्त उकाडली हा. आणि या कणगेची चव तर इतकी सुंदर असा ना, अशी कंदमुळा खाऊ ना खूप मजा येता. पूर्वीचे लोक खायत आणि घटमूट रवत. आणि कसं असा माहितीये, तर हाडा जी असत ना आपली ती बळकट जातात, ताकद येता. तर ह्यो असा आता करांदो. हा काय सुंदर चव, काय भारी लागता. अशी किती खाली ना तरी काय होता नाही, चरबी वाढायची नाही, कोलेस्ट्रॉल वाढायचा ना, किंवा पोटा सुटाची नाही. ही कंदमुळा खरी, ह्याच्यात कॅल्शियम भरपूर असता, म्हणजे या कंदमुळाने मनान ती खाऊ गई. तर ह्या असा चिना. आता चिना खाऊन बघतोय, याची भाजी सुंदर जाता. पण ती भाजी कशी खाऊ गई, तर गरम गरम भाजी ना पेजे आधी पेज करून ठेवू गई आणि नंतर भाजी करू गई. आणि ती गरम गरम भाजी ना पेजे बरोबर खाऊ गई. तरी असा चिना ह्या तर खूप सुंदर लागता. आणि 3 जातीची कंदमुळं असत ना, तर ती 3 जातीची कंदमुळं असत ना, तिची चव जरा वेगवेगळी आहे.
इतकी सुंदर असा तिनांची म्हणजे चव, म्हणजे असा आडूक ना, कडवट नाही किंवा काय नाही, गोड नाही जास्त, असा सुंदर पैकी ह्या कंदमुळ असा. तर अशी तुमका कंदमुळं गावली ना तर गावठी बाजारात तुमका मिळतली. आणि आताच्या बाजारात म्हणजे कणगे जे असतात ना ते कायम बाजारात येतात. वेंगुर्ल्याच्या बाजारात कणगे म्हणा नको, चिनी म्हणा नको, करांदे म्हणा नको, भरपूर प्रमाणात असतात. थंय जर तुमका चाव गावला तर घ्यावा. मस्त पैकी अशी उकडून खावा आणि नुसती खायची मीठ घालून थोडासा ना, अशी उकडून खायची. त्याच्यावर चाट मसालो नाही, खयचे पावडरी नाही, असा काही घालता कामा नाही. अशी खाऊ होय, अशीच्या अशी. आणि सुंदर लागतात आणि आपली तब्येतही बरी जाता. तर माझी ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. लाईक जास्त देवा. कारण ह्या जगना असा आपला कोकणातली माणसं त्यावेळीची कशी जगत ह्या तुमका आम्ही दाखवले थोडक्यात. तर माझा व्हिडिओ जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर यावा सगळी जण ह्या नॅचरल फूड खा